फॅमिली, चांगला पाऊस चाललाय. गेली घरात पळून. हे बघा, चांगलाच पाऊस झालेला आहे. अजूनही येतोय आणि अजून शक्यता आहे येण्याची. वातावरण तर तसंच आहे. आणि मला आहे ना, पाऊस येतोय म्हणून काय करायला सांगितलं माहिती, ते भाजायला सांगितलं, भाजून घ्यायला सांगितलंय. आता मी दाखवते तुम्हाला. पण तवा गरम करायला ठेवलाय लोखंडी. आणि इथे आहे ना, मी मिठाचं पाणी करून घेते. मीठ टाकलंय पाण्यात, ते विरघळून घेते पहिलं. लाईट पण गेलेली आहे. आता मी तव्यावर टाकून घेते. अशा हलके पहिले भाजून घ्यायचे आणि मग हे मिठाचं पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं. पाणी ओतल्यानंतर आहे ना, मोठा गॅस आहे ना, जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत मोठ्या गॅसवरती ना चांगलं हलवून घ्यायचं. आणि पाणी आटल्याच्या नंतर गॅस बारीक करायचा, म्हणजे त्याला कुरकुरीतपणा येतो. यातलं पाणी आटलेलं आहे. आता आपण आहे ना, बारीक गॅस करून ठेवू आणि अधूनमधून असं हलवत राहायचं. पसरून ठेवते आता, अधूनमधून हलवत राहायचं. सफेद व्हायला लागलेत आता ते हळूहळू. गॅस बारीकच आहे, सारखं हलवत राहायचं. परत आता पसरून ठेवते. झालेत आपले चणे. गॅस बंद करते आता. तव्यावरतीच ठेवते थंड होईपर्यंत. आणि आमच्या बाबांना जास्त घाई झाली खायची, त्यामुळे मग मी बाबांना देते आणि बाकीचं गॅसवरतीच ठेवते. चांगले कुरकुरीत झालेले आहेत. या तुम्ही पण खायला. मस्त पाऊस येतो बाहेर आणि पावसामध्ये असं गरमागरम चणे, वा वा. चला बाबांना देते. बाय बाय सगळ्यांना.